बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. आमदार दीपक केसरकर यांनी हिवाळी अधिवेशनाला हजेरी लावली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकारांनी नाराज आहात का असं विचारल्यावर दीपक केसरकर काय म्हणाले पाहूयात. केसरकर साहेब, बिलकुल नाही. माझ्या चेहऱ्यावर दिसते का नाराजी? अजिबात नाही. आणि त्याच्यामुळे असं आहे की आपल्याला चांगलं काम करायचं आहे. महाराष्ट्रासाठी चांगला विजय महायुतीने मिळवलेला आहे आणि त्या स्पिरिटमध्ये काम सुद्धा झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे नवीन सरकार आलेले आहेत, नवीन मंत्री आलेले आहेत. नवीन मंत्र्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे बघा. त्याच्या आनंदामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. सगळ्यात पहिल्या शुभेच्छा नितेश राणेंना दिल्या, कारण ते माझ्या जिल्ह्याचे मंत्री आहेत आणि माझं पूर्ण सहकार्य, पूर्ण मार्गदर्शन हे त्यांना राहील. तरुण आहे, चांगलं भवितव्य आहे आणि जिल्ह्यासाठी चांगलं काम करतील, महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील याची मला खात्री आहे. केसरकर साहेब, बिलकुल नाही. माझ्या चेहऱ्यावर दिसते का नाराजी? अजिबात नाही. आणि त्याच्यामुळे असं आहे की आपल्याला चांगलं काम करायचं आहे. महाराष्ट्रासाठी चांगला विजय महायुतीने मिळवलेला आहे आणि त्या स्पिरिटमध्ये काम सुद्धा झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे नवीन सरकार आलेले आहेत, नवीन मंत्री आलेले आहेत. नवीन मंत्र्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे बघा. त्याच्या आनंदामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. सगळ्यात पहिल्या शुभेच्छा नितेश राणेंना दिल्या, कारण ते माझ्या जिल्ह्याचे मंत्री आहेत आणि माझं पूर्ण सहकार्य, पूर्ण मार्गदर्शन हे त्यांना राहील. तरुण आहे, चांगलं भवितव्य आहे आणि जिल्ह्यासाठी चांगलं काम करतील, महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील याची मला खात्री आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.